हॅलो फ्रेंड्स, हे तुम्ही बघताय ही आहे टाकळीची भाजी. आता आम्ही टिटवाळ्यातील रहिवासी आहोत आणि इथल्या आगरी कोळी बंधूंची शेती आहे इथे. तर तिथल्या शेताच्या बांध्यावर, रानवाटेवरती या अशा भाज्या पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यावर उगवतात. तर ही भाजी जरा मोठी झाली आहे, म्हणजे त्याचे पानं आता कवळी काय म्हणतात ती राहिलेली नाही आहेत. तर तरी पण ही भाजी आपण खाऊया, चांगली असते ती तब्येतीसाठी, वजन कमी करण्यासाठी, आणि काही किडनीचे आजार असतील, पोटाचे विकार असतील, त्यासाठी भरपूर चांगली भाजी आहे. तर ही भाजी अशा प्रकारे व्यवस्थित निवडून आणि नंतर चिरून घ्यायची आहे. इकडे टोपर पाणी गरम करायला ठेवले, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि पाणी गरम झालं की ते या भाजीवर टाकायचं आहे. आता मीठ पाणी गरम झालेलं आहे आणि ते या भाजीवर आपण टाकून घेऊया आणि भाजी स्वच्छ धुवून घेऊया. आपण दोन कांदे, 5-6 मिरच्या आणि लसूण 3-4 चिरून व्यवस्थित तेलामध्ये फोडणीला टाकलेलं आहे. भाजीतलं पाणी निथळून द्यायचं आहे आणि फोडणी व्यवस्थित झाल्यानंतर भाजी टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. या रान भाज्या आहेत आणि आपल्या शरीरासाठी अत्यंत पोषक आहेत आणि त्या पावसाळ्यातच उगवतात, इतर वेळी तुम्हाला त्या दिसणार नाहीत. आपण भाजी शिजली की नाही ते बघूया. भाजीतलं पाणी आटलं म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. चला तर मग मी भाजी एन्जॉय करते. आयुर्वेदिक आहे, औषधी आहे, नक्की बनवा आणि खा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.